उपवासाची मिसळ. नमस्कार मित्रांनो, चैतन्य फूड ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, काहीच दिवसांवर आता आषाढी एकादशी येऊन ठेपलेली आहे आणि याच दिवसामध्ये आता पुढे श्रावणसुद्धा चालू होणार आहे आणि अनेकांचे उपवास असतात. बऱ्याच ठिकाणी मी बघितलं की नॉर्मल मिसळ तर मिळते पण उपवासाची मिसळ खूप कमी ठिकाणी मिळते. तर तुमचं जर हॉटेल असेल आणि तुम्हाला जर खायची इच्छा असेल तर तुम्ही हा मेनू तुमच्या हॉटेलमध्ये किंवा तुमच्या घरामध्ये ॲड करू शकता. आणि म्हणूनच बराच रिसर्च केल्यानंतर मला असं वाटलं की आपण स्वतःच ही करून दाखवावी उपवासाची मिसळ. चला तर मग बघूया ही उपवासाची मिसळ कशी तयार होते. संपूर्ण माहिती डिटेलमध्ये रेसिपी आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. उपवासाची मिसळ करण्यासाठी साबुदाण्याची खिचडी करणार आहोत. साबुदाणा रात्रभर भिजवून घेतलेला आहे. त्यानंतर मीठ घेतलेलं आहे, आपण चवीनुसार घालणार आहोत. हे खोबरं घेतलेलं आहे, आपण वाळलं किंवा ओलं खोबरं घेऊ शकतो. शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. तुम्हाला जर उपवासाला जिरं चालत असेल तर तुम्ही जिरंसुद्धा घेऊ शकता. प्लेन तांबडी पूड आहे. थोड्याशा मिरच्या घेतल्यात, थोड्याफार तूप घेतलेलं आहे. ही शेंगदाण्याची पेस्ट आहे जी शेंगदाणे रात्री भिजवत ठेवले होते आणि आता ते मिक्सरमधून फिरवून घेतलेले आहे. 4 बटाटे शिजवून घेतलेले आहेत आणि त्याचे बारीक काप केलेले आहेत. आणि थोडीशी साखरसुद्धा घेतलेली आहे, आपल्याला आवडेल तसं चवीनुसार आपण घालायचे आहे. शिजवलेल्या बटाट्यांमध्ये आता थोडीशी चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडीशी साखर घालायची आहे, त्याच्यामध्ये आता तेल घालायचं आहे. प्रथम आपण बटाट्याची भाजी करत आहोत. हां, तेल गरम झाल्यावर मग जिरं घालायचं आहे. जिरं घालायचं आहे, मिरच्या टाकायच्यात आणि शिजवलेले बटाटे. छान अशी बटाट्याची भाजी आता तयार होते, खूपच मस्त. मीठ घालायचं आहे आणि साखर घालायची आहे आणि शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. सगळं मिक्सचर करून घ्यायचं. ओके, आता आपण खिचडी करून घेणार आहोत. नॉर्मल आपण नेहमी खिचडी करतो तशी, त्याच कढईमध्ये आपण करतोय. त्याच्यामध्ये बटाट्याची भाजी आपण केली आहे. जिरं घालायचं आहे, मिरच्या घालायच्या आहेत, आता खिचडी होत आलेली आहे आणि याला वाफ काढावी लागते, थोडा वेळ झाकून ठेवायचा आहे. पाहिजे असेल आपण थोडंसं दूधही घालू शकतो यामध्ये. ओके, आता झाकून 5 मिनटं ठेवायचे. नॉर्मल मिसळ म्हटलं की मिसळीचा कट हा मिसळीचा जान असतो किंवा रस्सा आपण जो टाकतो तो. आपण आता उपवासाच्या मिसळीचा रस्सा कसा तयार करायचा हे आपण बघणार आहोत. चला तर मग त्याची प्रोसेस चालू करूया. तेल घालायचं आहे, जिरं घातलेलं आहे, खोबरं घालायचं आहे, ओके, बारीक केलेले शेंगदाणे पेस्ट घालायचे, तिखट घालायचं आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. तेल सुटेपर्यंत हे परतायचं आहे आणि मग तेल सुटलं की त्यामध्ये पाणी घालायचं आहे. त्यामध्ये आपण आमचूलही घालू शकतो, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही आमचूल याच्यामध्ये ॲड करा, छान लागतं. पाणी घालायचं आहे आता त्यामध्ये. चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडीशी साखर घालायची. आमचूलही घातलेला आहे यामध्ये, मगाशी जसं सांगितलं त्याप्रमाणे. आणि आता उकळी यायला लागलेली आहे आणि कटसुद्धा आलेला आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हे पदार्थ आता रेडी झालेले आहेत आणि चिवडे बघा हे मस्तपैकी. इथं उपवासाचा बटाट्याचा चिवडा घेतलेला आहे, उपवासाची बटाट्याची घाटी घेतलेली आहेत आणि बटाट्याचे वेफर्स घेतलेले आहेत, खूपच मस्त. मिसळाचा लागणारा कटसुद्धा आता तयार झालेला आहे. एका बाजूला खिचडी तयार केलेली आहे. आता हे सगळं आपण एकत्र एका बाउलमध्ये घेणार आहोत.
सर्वप्रथम बटाट्याची भाजी घ्यायची आहे. ओके, त्यानंतर आता खिचडी घालायची आहे याच्यामध्ये. तुम्ही हवं तर दहीसुद्धा ॲड करू शकतो करू शकता. बटाट्याचा चिवडा याच्यामध्ये घालायचा आहे. पाहिजे असेल तर वेफर्स घाला किंवा नको. आता कट याच्यामध्ये जात आहे. झालेली आहे उपवासाची मिसळ. चालत असेल तर कोथिंबीरही आपण वरनं घालू शकतो. खूपच मस्त लागते, नक्की ट्राय करून बघा. तर मस्त अशी उपवासाची मिसळ माझ्याकडे आलेली आहे आणि खूपच मस्त लागते, एकदा नक्की ट्राय करून बघा. ह्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे असेल तर रताळ्याचा चिवडा, साबुदाण्याचा चिवडा आपण ॲड करू शकतो. आपण आता टेस्ट घेऊयाची. खूपच मस्त झाली आहे, नक्की ट्राय करून बघा. बरोबर, आपण चैतन्य फूड ब्लॉग आणि जे जे मर्चंट कोल्हापूर यांच्याकडून आपण कविता लेखनाची स्पर्धा घेतलेली आहे. पावसाळ्यावरच्या कविता अशी थीम आहे. रिमझिम पाऊस पडत आहे आणि या दिवसामध्ये पावसावरची गाणी आणि कविता नक्की आठवतात मित्रांनो. नक्की जर तुम्हाला येत असतील आणि तुम्ही प्रयत्न करणार असाल तर नक्की नंबर दिलेला आहे त्याच्यावर तुम्हाला व्हॉट्सअप करायची आहे तुमची कविता लिहून किंवा रेकॉर्ड करून. नक्की यामध्ये सुद्धा भाग घ्या आणि जिंका आकर्षक भेटवस्तू.